रयत शिक्षण संस्था सातारा, रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन, रोज शैक्षणिक उपक्रम 2020-21 मध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. इयत्ता 7वी रयत प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षेचा आपण ऑनलाईन अभ्यास करीत आहोत. आजचा विषय सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानामध्ये समाजसुधारक व राज्य व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या चालू घडामोडी यांचा अभ्यास आपण करीत आलेलो आहोत. आजचा विभाग पहिला आंतरराष्ट्रीय सुरक्षाविषयी चालू घडामोडी या घटकाअंतर्गत जो व्हिडिओ आपण पाहणार आहोत तो अतिशय काळजीपूर्वक पहा व लक्षपूर्वक ऐका, तरच आपल्याला या व्हिडिओनंतरची प्रश्नावली अतिशय सहज सोडवता येणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपण अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी करीत आहोत. 1. भारताच्या 3ही सेना दलातील सैनिकांचे पथक मॉस्कोतील संचलनात सहभागी. 1. भारताच्या 3ही सेना दलातील सैनिकांचे पथक मॉस्कोतील संचलनात सहभागी. रशियाची राजधानी असलेल्या मॉस्कोत दुसऱ्या महायुद्धातील विजय दिनाच्या 75नीनिमित्त आयोजित कार्यक्रमातील संचलनात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. भारताच्या 3ही सैन्य दलाची तुकडी या संचलनात सहभागी असल्याचा अभिमान वाटतो, असे राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितले. भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदलाचे 75 ते 80 जवान 19 जून रोजी या परेडमध्ये सहभागी झाले होते. 1945 मध्ये नाझी जर्मनीच्या शरणागती पत्करल्यानंतर हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षी रशियाच्या विजय दिवसाचं 75वं वर्ष असल्याने रशियाने अनेक देशांच्या राष्ट्राध्यक्षांना निमंत्रण दिलं होतं. भारत मातेच्या रक्षणासाठी HAL सज्ज. भारत मातेच्या रक्षणासाठी HAL सज्ज. HAL हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. गलवान खोऱ्यातील वाद सीमेला पोहोचला असताना भारतीय संरक्षण क्षेत्रात लढाऊ विमान बनविण्यात अग्रणी असलेल्या ओझर येथील हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सुद्धा भारताच्या संरक्षणासाठी मैदानात उतरली आहे. देशाच्या संरक्षण क्षेत्रात लष्कराला अत्याधुनिक हेलिकॉप्टर बनवून देण्यात HALचा हातखंडा आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. भारताच्या ताफ्यात P-81 या बहुउपयोगी विमानाचा समावेश होणार. भारतीय नौदलाचा हिंदी महासागर क्षेत्रातील दबदबा आणखी वाढणार आहे. P-81 33 लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी 12 सुखोई 30 MKIS आणि 21 MiG-29 संरक्षण मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. एकीकडे पूर्व लडाख सीमेवर चीनशी तणातणी सुरू असतानाच भारताने आता रशियाकडून लढाऊ विमान खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. 5. राफेल फायटर अंबाला एअरफोर्स स्टेशनवर उतरणार. भारतात येण्यासाठी राफेल फायटर विमानाच्या पहिल्या तुकडीने फ्रान्समधून सोमवारी म्हणजेच 27 जुलै रोजी उड्डाण केले आहे. पहिल्या तुकडीत एकूण 5 विमाने आहेत. ही बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित राफेल फायटर विमाने आज म्हणजे बुधवारी 29 जुलै रोजी भारतात लँडिंग करतील. 6. CH-47F चिनूक लष्करी हेलिकॉप्टरचा पुरवठा अमेरिकन बोईंग कंपनीकडून करण्यात आला. भारतीय हवाई दलाने मागणी नोंदवलेल्या सर्व नव्या AH-64E अपाचे आणि CH-47F चिनूक
लष्करी हेलिकॉप्टरचा पुरवठा बोईंग कंपनीकडून करण्यात आला आहे. 22 अपाचे लढाऊ हेलिकॉप्टरपैकी अखेरच्या टप्प्यातील 5 हेलिकॉप्टर भारतीय हवाई दलाला हिंडायन हवाई तळावर सुपूर्द करण्यात आली. अपाचेचे सर्वात आधुनिक रूप असलेली AH-64E हेलिकॉप्टर भारताला मिळाली आहेत. जगातील 20 देशांच्या संरक्षण दलांनी आपल्या ताफ्यात चिनूकचा समावेश केला आहे किंवा त्याच्या खरेदीचे करार केले आहेत. गेल्या 50 वर्षापासून भारी वहन श्रेणीतील हे एक अत्यंत विश्वसनीय हेलिकॉप्टर मानले जाते. संरक्षण ठळक बाबी. मिसाईलच्या कारखान्यात इस्रायलने सुरू केली व्हेंटिलेटर्सची निर्मिती. कोरोना व्हायरसच्या संकटाचा सामना करणाऱ्या इस्रायलने क्षेपणास्त्र उत्पादन निर्मिती केंद्रावर श्वासोच्छवासाचे मशीन बनवण्याचे काम सुरू केले आहे. अर्मेनियात मेड इन इंडियाला मागणी. भारताच्या संरक्षण क्षेत्रातील मेक इन इंडिया अभियानाला मोठे यश मिळाले आहे, कारण रशिया आणि पोलंडला मागे टाकत भारताने अर्मेनियासोबत 280 कोटी म्हणजेच $40 मिलियन रुपयाचा संरक्षण करार केला आहे. F-15C ईगल विमान उत्तर समुद्रात कोसळले अशी माहिती US एअरफोर्सचे कॅप्टन मिरांडा टी सिमॉन्स यांनी दिली. अमेरिकन एअरफोर्सच्या F-15C फायटर विमानाला सोमवारी अपघात झाला. पूर्व इंग्लंडमधील ब्रिटिश रॉयल एअरफोर्सच्या बेसवरून F-15C विमानाने नियमित सरावासाठी उड्डाण केले होते. अमेरिकन हवाई दलाची जगातील शक्तिशाली एअरफोर्समध्ये गणना होते. त्यांच्याकडे एकाहून एक सरस फायटर विमाने आहेत. ऑस्ट्रेलियाचे मिलिटरी बेस वापरणार भारत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांच्यासोबत व्हर्च्युअल बैठक केली. हा करार म्हणजे भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या मैत्रीचे नवे मॉडेल आहे, असा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करारानंतर केला. आता आपण आंतरराष्ट्रीय न्यायालय स्थापना 1945 रोजी झाली. 1946 साली न्यायालयाची पहिली बैठक झाली. आंतरराष्ट्रीय न्यायालय ही स्वायत्त संस्था आहे, ती कधीही बरखास्त होत नाही. या संस्थेत 15 न्यायाधीशांचा समावेश होतो. कोणतेही 2 न्यायाधीश एकाच देशाचे नागरिक असू शकत नाहीत. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभा आणि सुरक्षा परिषदेद्वारे स्वतंत्रपणे आणि बहुमताने 9 वर्षाच्या कार्यकाळाकरता आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीशांची निवड केली जाते. दर 3 वर्षांनी 1/3 म्हणजेच 5 न्यायाधीशांच्या पदासाठी निवडणूक घेतली जाते. सर्व न्यायाधीश पुनर्निवडणुकीस पात्र असतात. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवडणूक भारताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवडणूक भारताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा. नजीकच्या काळात 2017 झालेली आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवडणूक भारताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा मानली जाते. जॉर्डनच्या न्यायाधीशांनी आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशपदाच्या दिलेल्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी भारताने दलवीर भंडारी यांना नामनिर्देशित केले. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या 15 न्यायाधीशांपैकी 3 आशियाई, 3 आफ्रिकी, 2 लॅटिन अमेरिकन, 5 पश्चिम युरोपियन, 2 पूर्व युरोपियन देशांचे नागरिक असावेत. तसेच सुरक्षा परिषदेच्या 5 स्थायी सभासदांचा प्रत्येकी 1 न्यायाधीश असावा, असा संकेत आहे. 11 फेऱ्यानंतर ब्रिटनचे ख्रिस्तोफर ग्रीनवूड
आणि दलवीर भंडारी यांच्यातील चुरशीत भंडारी यशस्वी ठरले. युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल UNSC मध्ये 8व्यांदा भारताची तात्पुरत्या सदस्यपदी निवड. UNSC 8व्यांदा भारताची तात्पुरत्या सदस्यपदी निवड. बुधवारी भारताची 8व्यांदा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या UNSCच्या तात्पुरत्या सदस्यपदी निवड करण्यात आली. या विजयानंतर भारत 2012 ते 22 या वर्षांसाठी संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सुरक्षा परिषदेचा तात्पुरता सदस्य बनला आहे. 913 सदस्यीय संयुक्त राष्ट्र महासभेने आपल्या 75व्या सत्रासाठी अध्यक्ष, सुरक्षा परिषदेचे तात्पुरते सदस्य आणि आर्थिक तसेच सामाजिक परिषदेच्या सदस्यांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पाडली होती. भारतासोबतच आयर्लंड, मेक्सिको आणि नॉर्वे या देशांनाही सुरक्षा परिषदेत स्थान मिळालं आहे. विजयानंतर संयुक्त राष्ट्रातील भारताचे प्रतिनिधी TS तिरुमूर्ती यांनी प्रतिक्रिया दिली. भारतीय वंशाचे श्रीनिवासन बनले अमेरिकेत मुख्य न्यायाधीश. भारतीय वंशाचे श्रीनिवासन बनले अमेरिकेत मुख्य न्यायाधीश. भारतीय वंशाचे कायदा तज्ज्ञ पद्मनाभन श्रीकांत उर्फ श्रीनिवासन यांनी इतिहास रचला आहे. अमेरिकेतील फेडरल सर्किट न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. तसेच चंदीगड या ठिकाणी जन्मलेले श्रीनिवासन आता अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या खालोखाल महत्त्व असलेल्या फेडरल सर्किट न्यायालयाचे प्रमुखपद सांभाळणार आहेत. श्रीनिवासन हे भारतीय अमेरिकन आहेत. या पदावर कार्यरत असणारे 52 वर्षीय श्रीनिवासन दक्षिण आशियाई वंशाचे पहिले व्यक्ती ठरले आहेत. विभाग दुसरा, आंतरराष्ट्रीय दिनविशेष एप्रिल ते मे. आंतरराष्ट्रीय दिनविशेष एप्रिल ते मे. जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल. जागतिक होमिओपॅथी दिन 10 एप्रिल. जागतिक वारसा दिन 18 एप्रिल. जागतिक पुस्तक दिन 23 एप्रिल. जागतिक कॉपीराइट दिन 23 एप्रिल. जागतिक बौद्धिक संपदा दिन 26 एप्रिल. जागतिक कामगार दिन 1 मे. जागतिक सौर दिन 3 मे. जागतिक रेड क्रॉस दिन 8 मे. जागतिक तंत्रज्ञान दिन 11 मे. जागतिक मातृदिन 13 मे. जागतिक कुटुंब दिन 15 मे. जागतिक कृषी पर्यटन दिन 16 मे. जागतिक दूरसंचार दिन 17 मे. जागतिक दहशतवाद विरोधी दिन 21 मे. जागतिक जैवविविधता दिन 22 मे. जागतिक राष्ट्रकुल दिन 24 मे. जागतिक तंबाखू विरोधी दिन 31 मे. जागतिक दूध दिन 1 जून. जागतिक पर्यावरण दिन 5 जून. जागतिक बालरक्षक दिन 6 जून. जागतिक बालकामगार मुक्ती दिन 12 जून. जागतिक पिता दिन 20 जून. जागतिक रक्तदान दिन 14 जून. जागतिक योग दिन 21 जून. जागतिक ऑलिम्पिक दिन 23 जून. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन 26 जून. थँक यू. आर्यन अग्रवाल टेक्निकल इन्स्टिट्यूट व ज्युनियर कॉलेज बारामतीतर्फे निर्मिती, संकलन व सादरीकरण श्री मोहिते अरविंद महादेव. सर्वांना प्रश्नावलीसाठी हार्दिक शुभेच्छा.